मराठी राजभाषा समितीतर्फे आम्ही आज माननीय केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री श्री नितीन गडकरी यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्याकडे अशी मागणी केली की विधानसभेच्या येत्या निवडणुकीपूर्वी एक खास अधिवेशन गोवा विधानसभेचं घ्यावं आणि मराठीला राजभाषा द्यावी, जेणेकरून सगळे मराठी प्रेमी सरकारच्या पाठीशी पुढच्या निवडणुकीला उभे राहतील आणि सरकारला निश्चितपणे विजयी करतील। आम्ही सगळी बाजू त्यांच्याकडे यापूर्वी मांडलेली आहे आणि हेही सांगितलं आहे की गोवा विधानसभेमध्ये आज कमीत कमी 2/3 2/3 मेजॉरिटी मराठीला पाठिंबा देणाऱ्या आमदारांची आहे आणि त्यामुळेच परवा ठरावसुद्धा संमत झालेला आहे विधानसभेमध्ये। अलीकडेच दक्षिण गोवा पंचायत जी आहे, जिल्हा पंचायत, तिनं ठराव घेतलेला आहे। ज्या पंचायतीमध्ये अल्पसंख्याकांचं प्राबल्य आहे असं म्हणतात, तिथं ठराव झालेला आहे। तेव्हा आता सरकारसमोर कोणतीच अडचण नाही आहे, तेव्हा सरकारनं हे करावं। 10 पैकी 8 मंत्र्यांनी, पार्सेकरांचं मंत्रिमंडळ जेव्हा आलं तेव्हा 10 पैकी 8 मंत्र्यांनी मराठीमध्ये शपथ घेतलेली आहे। 188 ग्रामपंचायतीपैकी 122 ग्रामपंचायतीचा कारभार मराठीमध्ये चालतो आणि त्यांनी ठराव पण घेतलेले आहेत मराठी राजभाषा करावी म्हणून। मग काय अडचण आहे? इतर राज्यामध्ये 15 किंवा 20% लोकांची भाषा राजभाषा झालेली आहे। मग गोव्यामध्ये आम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं असताना मराठीवर हा का अन्याय होतो असा आमचा सवाल आहे त्यांना, आणि त्यांनी याच्यात लक्ष घालावं, नितीन गडकरींनी लक्ष घालावं आणि हा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा अशी आमची विनंती आहे।